ओके, वेलकम बॅक. कसे आहात सगळे? चला, आपण मागच्या लेक्चरमध्ये मायक्रो कंट्रोलरचा सिलेबस पाहत होतो. मायक्रो कंट्रोलर इज चॅप्टर नंबर 3 in your paper number 3. Microcontroller is very important chapter. In this chapter, we have studied about introduction of microcontroller. What is the difference between microprocessor and microcontroller? In this chapter, we have to study basic microcontroller 8051. We study the block diagram of 8051, and then we discuss about the pin layout or pin diagram of microcontroller 8051. And lastly, in this chapter, we'll study different type of application where these microcontrollers are used. Chapter number 4 is network technology. This is very important chapter. This is the practical chapter where you have to work. In this chapter, we'll study different types of transmission lines. Transmission lines of different types. We study here different cable. What is coaxial cable? What is fiber optic cable? Then we'll see different type of networks and topology. What is LAN? What is MAN? What is WAN? What is star topology? What is burst topology? All these networks and topologies are studied in this chapter. Important thing here, we have to study each protocols. Computer follows certain protocols. Just like while riding the vehicle, you follow certain protocols and rules. Similarly, in computer system also, we have to follow some protocol. Some defined protocols are installed in your computer system. Lastly, in this chapter, we'll study introduction to connectivity devices. Different type of connectivity devices are used in computer to connect the different devices to each other, and we have to study these connectivity devices. या चॅप्टरमध्ये आपण ट्रान्समिशन लाईनचा अभ्यास करणार आहोत. वेगवेगळ्या प्रकारचे जे नेटवर्क असतात, लोकल एरिया नेटवर्क किंवा वाईड एरिया नेटवर्क किंवा मेट्रोपॉलिटन एरिया नेटवर्क, वेगवेगळ्या प्रकारच्या टोपोलॉजी जे आहेत त्याचा आपण अभ्यास करणार. महत्त्वाचं म्हणजे प्रोटोकॉल्स. आपण जसं गाडी चालवताना काही प्रोटोकॉल पाळतो. कोणी आपल्या अनोळखी व्यक्ती येत असेल तर त्याला त्याच्याशी बोलताना, नवीन काही येत असेल तर त्याला सामोरं जाताना काही प्रोटोकॉल पाळतो. तसंच इथंही काही प्रोटोकॉल्स कॉम्प्युटर सिस्टीममध्ये संदेशवहन करताना, इनपुट आउटपुट एकमेकांना कनेक्ट करताना प्रोटोकॉल पाळले जातात. ते कोणते प्रोटोकॉल असतात ते आपण ह्या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. महत्त्वाचं म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे कनेक्टिव्हिटी डिव्हायसेस जे असतात त्या कनेक्टिव्हिटी डिव्हायसेसची ओळख तुम्हाला ह्या चॅप्टरमध्ये होईल. छोटंसं चॅप्टर आहे. आपण त्यासाठी आपल्या कॉम्प्युटर लॅबमध्ये जातो. तिथं त्यांची जी टेक्नॉलॉजी त्यांनी जी वापरली, नेटवर्किंगसाठी जी टेक्नॉलॉजी त्यांनी वापरलेली आहे ते तुम्ही प्रत्यक्ष पाहू शकतात आणि त्याचा अभ्यास करू शकतात. म्हणजे प्रॅक्टिकल पण होऊ शकतं आणि थिअरॉटिकल आपण शिकतोच त्याला. 5वं जे चॅप्टर आहे ते एकदम सोपं. आतापर्यंत तुम्ही बऱ्याचदा ते चॅप्टर शिकलेलं आहात. तुम्हाला 10वीपर्यंत मला वाटतं इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजी नावाचा एक विषय होता. यामध्ये तुम्ही कॉम्प्युटर शिकतात. कॉम्प्युटर सगळ्यांना माहिती आहे आणि आता तुम्ही घरी, मी माझ्या लॅपटॉपवरती हे व्हिडिओ रेकॉर्ड करतोय. तुम्ही तुमच्या घरी लॅपटॉप किंवा मोबाईलवरती पाहत आहेत. मोबाईल इज नथिंग बट अ स्मॉल कॉम्प्युटर. तर हे कॉम्प्युटरचं फंडामेंटल काय? चॅप्टर नंबर 5 हे फंडामेंटल्स ऑफ कॉम्प्युटर आहे. In this chapter, we'll study the basic block diagram of computer. What is computer? What are the basic elements of computer? What is input device? What is output device? What is CPU? What are the different memories used in computer? What is the function of memory? आपल्याला ह्या सगळ्या गोष्टी त्यामध्ये शिकायच्या आहेत. मेमरी काय असतं, त्याचे इनपुट डिव्हाइस कोणाला म्हणतात, आउटपुट डिव्हाइस कोणाला म्हणतात, सेंट्रल प्रोसेसिंग युनिट म्हणजे नेमकं काय असतं, कॉम्प्युटरच्या आतमध्ये ते मदरबोर्ड नेमकं कसं असतं. आपण प्रत्यक्ष कॉम्प्युटर उघडतो, त्याचं मदरबोर्ड तुम्ही पाहतात. मदरबोर्डवर नेमकं काय काय असतं, तो 40 पिनचा IC नेमका कुठं असतो, या सगळ्या गोष्टी आपण ह्या चॅप्टरमध्ये शिकतो.
महत्त्वाचं म्हणजे तुम्ही जेव्हा नवीन कॉम्प्युटर घ्यायला जातात, समजा मला एक नवीन कॉम्प्युटर किंवा लॅपटॉप घ्यायचा आहे, तर मी त्याला सांगतो मला कॉम्प्युटर पाहिजे. मग तो दुकानदार तुम्हाला कॉम्प्युटरचे स्पेसिफिकेशन विचारतो. तर कॉम्प्युटरचे स्पेसिफिकेशन काय असतात? व्हॉट आर द स्पेसिफिकेशन ऑफ कॉम्प्युटर दॅट वी हॅव टू स्टडी इन दिस चॅप्टर. नंतर समजा तुम्हाला असं वाटलं की मी कॉम्प्युटर असेंबल करणार आहे, येस यू कॅन डू इट. तर त्यासाठी कॉम्प्युटर असेंब्ली कसं असतं, इन्स्टॉलेशन कसं असतं, कॉम्प्युटरमध्ये वेगवेगळे इनपुट किंवा आउटपुट डिव्हायसेस कसं इन्स्टॉल करतात, मला कीबोर्ड जोडायचा आहे, मला माऊस जोडायचा आहे, हाऊ वी कनेक्ट डिफरंट टाईप ऑफ इनपुट अँड आउटपुट डिव्हायसेस टू अवर सिस्टीम, हे आपल्याला इथं शिकता येतं. महत्त्वाचं म्हणजे मला अपग्रेड करायचं आहे, आपण करतो ना, आपल्याला मेसेज येतो की अपग्रेड युअर सिस्टीम, तुमचं ह्या सॉफ्टवेअरला अपग्रेड करा, तुमच्या ह्या ॲपला अपग्रेड करा. तर व्हॉट इज दिस अपग्रेडेशन आणि सिक्युरिटी सिस्टीम काय असते हे आपण शिकणार आहोत. शेवटी आपण लॅपटॉप कसा असतो, लॅपटॉप कसा काम करतो, लॅपटॉप आणि कॉम्प्युटरमध्ये काही फरक असतो का, या गोष्टींचा अभ्यास करून ट्रबल शूटिंग काय असते, कॉम्प्युटरमध्ये काय प्रॉब्लेम येऊ शकतात आणि त्याचं ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्ट कसा करता येतो. तुम्ही जर कॉम्प्युटरचा हार्डवेअर व्यवस्थित शिकला असाल, थोडंसं सॉफ्टवेअरची माहिती असेल, तर तुम्ही स्वतःचं ॲन्युअल मेंटेनन्स कॉन्ट्रॅक्टचं एक कंपनी स्थापन करू शकता. तुम्ही वेगवेगळ्या लोकांना तुमचे सर्व्हिसेस अवेलेबल करून देऊ शकतात, प्रोव्हायडेड तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. या सगळ्या गोष्टींचा अभ्यास विल स्टडी ऑल दिस थिंग इन दिस चॅप्टर, व्हेरी इम्पॉर्टंट चॅप्टर. दिस चॅप्टर कॅरीज ऑलमोस्ट 28 पिरियड्स, म्हणजे 28 पिरियड आपण ह्या चॅप्टरला देतो. यासाठी देतो की तुम्हाला कॉम्प्युटरशी रिलेटेड ज्या ज्या काही गोष्टी असतील, व्हॉट आर द फंडामेंटल थिंग्स ऑफ द कॉम्प्युटर, विल स्टडी ऑल दिस थिंग्स इन दिस चॅप्टर. चॅप्टर नंबर 6 इज ऑपरेटिंग सिस्टीम. व्हॉट इज ऑपरेटिंग सिस्टीम? Operating system is nothing but the software. This software communicate between man and machine. Computer is machine. We are operating that machine. That is, man is operating the machine. And between these two, there is operating system. Operating system makes your device user friendly. तुमचं जे कॉम्प्युटर आहे किंवा मोबाईल आहे, आता शिकायला जावं लागतं का तुम्हाला? मोबाईल तुम्ही घेतला, समजा 20,000चा मोबाईल घेतला आणि मोबाईल कसा वापरतात ते शिकण्यासाठी 5,000चा क्लास, असं होतं का? नाही. मोबाईल किंवा कॉम्प्युटर हे युजर फ्रेंडली आहेत. थोडंसं तुम्ही सेटिंगमध्ये जातात आणि पाहतात की हे केलं की काय होतं, ते केलं की काय होतं. हे सगळं करण्यासाठी जे सॉफ्टवेअर मदत करतं ते सॉफ्टवेअर म्हणजे तुमचं ऑपरेटिंग सिस्टीम. तुम्हाला माहिती असेल विंडो, सगळ्यांना माहिती आहे ना. विंडो आपण वापरतो, सगळ्यांनी पाहिलेलं आहे. विंडो 7, विंडो 8, विंडो 10 ह्या विंडोच्या ऑपरेटिंग सिस्टीम आहेत. जवळपास 90% लोक अजूनही विंडो वापरतात. बाकीच्या ऑपरेटिंग सिस्टीम अजूनही आहेत, नाही आहे तसं नाही आहे. लिनक्स आहे, युनिक्स आहे, किंवा तुमच्या मोबाईल फोनमध्ये जे अँड्रॉईड असतात, अँड्रॉईड जे तुमचे ऑपरेटिंग सिस्टीम आहे ते वापरले जातात. मोबाईलमध्ये वेगळ्या प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीम असतात, तुमच्या कॉम्प्युटर किंवा लॅपटॉपमध्ये वेगळ्या प्रकारच्या ऑपरेटिंग सिस्टीम असतात. ह्या ऑपरेटिंग सिस्टीम नेमकं काय काम करतात, कोणती ऑपरेटिंग सिस्टीम कुठं वापरली जाते, किंवा कोणती ऑपरेटिंग सिस्टीमचे काय फायदे आहेत, याचं सगळं रिव्ह्यू आपण ह्या चॅप्टरमध्ये घेणार आहोत. ह्या ऑपरेटिंग सिस्टीमचं सिक्युरिटी ॲस्पेक्ट्स काय असतात, म्हणजे कशा पद्धतीने म्हणजे ऑपरेटिंग सिस्टीम इन्स्टॉल केल्यानंतर आपण सिक्युरिटीच्या दृष्टीने कोणती ऑपरेटिंग सिस्टीम बेटर, ह्या सगळ्या गोष्टी आपण चॅप्टर नंबर 6 जे आहे ऑपरेटिंग सिस्टीम यामध्ये शिकणार आहोत. चॅप्टर नंबर 7 जे आहे ते फार महत्त्वाचं चॅप्टर आहे. लक्षात घ्या, ते 12 पिरियड तुमच्या सिलेबसमध्ये दिलेला आहे, पण तो 12 पिरियडचा टॉपिक नाही. मी तर तुम्हाला आजच सांगतो की तुम्ही आता सध्या लॉकडाऊनचा पिरियड आहे, तुमच्याकडे भरपूर वेळ आहे आणि ह्या ज्या सगळ्या गोष्टी मी सांगतोय ते तुम्ही ऑनलाईन शिकू शकतात. यूट्यूबवरती बरेचसे व्हिडिओ आहेत, ते व्हिडिओ पाहून तुम्ही शिकू शकतात. फक्त तुम्हाला पेशन्स पाहिजे, समजून घ्यायचं की कोणत्या व्हिडिओमध्ये आपल्याला काय मिळेल. थोडंसं पेशन्स ठेवलं तर तुम्हाला बऱ्याच गोष्टी मिळतील. मित्रांनो, लँग्वेज, कॉम्प्युटर माहीत असण्यासाठी, कॉम्प्युटर वापरण्यासाठी काही नाही शिकलं तर चालतं,
पण जर कॉम्प्युटरमध्ये तुम्हाला काम करायचं आहे, वेगळं काहीतरी करायचं आहे, 2 पैसे कमवायचे असतील तर तुम्हाला लँग्वेज सॉफ्टवेअर शिकायचं असेल तसं लँग्वेज तुम्हाला माहिती पाहिजे. आणि बेसिक लँग्वेज इज सी लँग्वेज. ही सी लँग्वेज तुम्हाला जर येत असेल तर बाकीच्या लँग्वेज, नो डाऊट राईट नाऊ वी आर युजिंग पायथन अँड अदर लँग्वेजेस, जावा, पायथन, these languages are mostly used. But to study Java or Python, you must know what is C language. C काय असतं, C++ काय असतं हे तुम्हाला माहिती पाहिजे. सी लँग्वेज ही खरं तर मिडल लेवल लँग्वेज आहे. देर आर 3 टाइप्स ऑफ लँग्वेजेस: लो लेवल लँग्वेज, हाय लेवल लँग्वेज अँड मिडल लेवल लँग्वेज. Sometimes some people say C language is high level language, but actually C language is the middle level language. ह्या लँग्वेज ही जी लँग्वेज आहे या लँग्वेजमध्ये बऱ्याचशा ऑपरेटिंग सिस्टीमचे प्रोग्राम लिहिलेले असतात. या सी लँग्वेजचं या चॅप्टरमध्ये आपण इंट्रोडक्शन पाहणार. त्यामध्ये कोणते कोणते कॉन्स्टंट वापरतात, कोणते व्हेरिएबल वापरतात, त्याचे डाटा टाईप्स काय असतात, ऑपरेटर काय असतात, या सगळ्या गोष्टी आपण या चॅप्टरमध्ये शिकणार आहोत. आणि एक सिम्पल प्रोग्राम घेऊन आपण सी लँग्वेजचं थोडंसं कन्क्लूड करणार. पण मला असं वाटतं, मी मुद्दाम तुम्हाला सांगतो की आता लॉकडाऊन पिरियडचा तुम्ही फायदा घ्या. यूट्यूबवरती जाऊन सी लँग्वेजचे वेगवेगळे जे ट्युटोरियल्स आहेत ते ट्युटोरियल्स करा. त्यासाठी मी आधीच शिकवलं पाहिजे नंतर तुम्ही ते याची गरज नाही. लँग्वेज कुणालाही शिकता येते, केव्हाही शिकता येते. आपल्याच एस बीमध्ये 8वी-9वीचा मुलगा पायथनमध्ये प्रोग्रामिंग करतो. लक्षात घ्या, तुम्हाला ते जमलं पाहिजे. सी लँग्वेज इज व्हेरी सिम्पल लँग्वेज प्रोव्हायडेड you have interest to learn that language. तुम्ही ती भाषा लँग्वेज इज नथिंग बट व्हॉट, भाषा. तुम्हाला भाषा जोपर्यंत तुम्ही समजा मला माझ्याशी बोलायचं मी सांगितलं तुम्ही माझ्याशी इंग्लिशमध्येच बोला, तर तुम्हाला जर माझ्याशी कम्युनिकेट करायचं असेल तर तुम्हाला इंग्लिशमध्येच बोलावं लागेल. सिमिलरली वन्स यू हॅव डिसाइडेड दॅट आय हॅव टू लर्न दॅट लँग्वेज, देन यू वर्क ऑन दॅट लँग्वेज. माइंड वेल. म्हणून ही लँग्वेज शिकण्याचा प्रयत्न करा. शेवटचं जे चॅप्टर आहे दॅट इज युअर PLC. व्हॉट इज PLC? प्रोग्रॅमेबल लॉजिक कंट्रोलर्स. नोट हिअर, प्रोग्रॅमेबल लॉजिक कंट्रोलर्स. PLC आर नथिंग बट द कंट्रोलर्स विच आर लॉजिकली प्रोग्राम्ड. म्हणजे आपण विशिष्ट लॉजिक लावून प्रोग्राम करून वेगवेगळे डिव्हायसेस जे आहेत ते कंट्रोल करू शकतो. मित्रांनो, सध्या आपण ॲटोमेशनच्या जगात आलो. सगळी उपकरणं, इन्स्ट्रुमेंट, इंडस्ट्रीमध्ये वापरले जाणाऱ्या सगळ्या सिस्टीम आता ॲटोमॅटिक व्हायला लागल्यात. या ॲटोमेशनसाठी सगळ्यात महत्त्वाचं जे कॉम्पोनंट वापरले जाते ते PLC. यासाठी आपण दीनदयाल उपाध्याय कौशल्य केंद्र जे आहे विद्यापीठात, त्या ठिकाणी आपण भेट देतो. त्या ठिकाणी आपलीच मुलं 12वी पास होऊन गेलेले मुलं जे बॅचलर ऑफ व्होकेशनल कोर्सेस करतायत, तीच मुलं तुम्हाला PLCचे वेगवेगळे ॲप्लिकेशन करून दाखवतात. बॉटल प्लॅन्ट आहे, पाणी भरायचं बॉटलचं प्लॅन्ट आहे, ते PLCच्या सहाय्याने कसं कंट्रोल केलं जातं ते मुलं तुम्हाला दाखवतात. या चॅप्टरमध्ये तुम्ही PLC म्हणजे काय, इंट्रोडक्शन टू PLC, ब्लॉक डायग्राम ऑफ PLC, व्हॉट इज द प्रिन्सिपल ऑफ PLC, वर्किंग ऑफ PLC अँड फायनली डिफरंट ॲप्लिकेशन्स ऑफ PLC. अशा पद्धतीने हे सगळ्यात महत्त्वाचं चॅप्टर 10 पिरियडसाठी आहे. मित्रांनो, जसं मी मागे सांगितलं की 120 मार्कांचा तुमचा थेरी पेपर असेल, त्यातलं 80 मार्क्स तुम्हाला 80 मार्कांचा पेपर तुम्हाला सोडवायचा असतो. या 80 मार्काच्या पेपरमध्ये 20 मार्कांचं ऑब्जेक्टिव्ह असतं आणि 60 मार्कांचं डिस्क्रिप्टिव्ह असतं. ऑब्जेक्टिव्हमध्ये ठरलेलं आहे फिल इन द ब्लँक्स 5 मार्क्स, मॅच द पेअर 5 मार्क्स, ट्रू ऑर फॉल्स 5 मार्क्स अँड 5 मार्क्स आर गिव्हन टू द आन्सर इन 1 सेंटेन्स. बाकीचे जे 60 मार्क्स आहेत त्यातलं क्वेश्चन नंबर 2, 3 3 मार्कांचं असतात. क्वेश्चन म्हणजे 12 मार्कांचे पण 3 मार्कांचा बीट असतं. क्वेश्चन नंबर 4, 5 4 मार्कांचे बीट असतं, तेही 12 मार्कांचे असतात. आणि क्वेश्चन नंबर 6 जो असतो तो दीर्घोत्तरी क्वेश्चन आहे, लॉंग आन्सर टाईप क्वेश्चन. 6 मार्काचा एक क्वेश्चन, 2 क्वेश्चनचा A आणि B, 6 असे 12 मार्काचा क्वेश्चन असतो. अशा पद्धतीने आपण तिन्ही विषयांचे जे सिलेबस आहेत त्याविषयी चर्चा केली. पुढच्या लेक्चरमध्ये कोणत्या चॅप्टरवरती ऑब्जेक्टिव्ह किती
आणि 3 मार्काचे किती, 4 मार्काचे किती, 6 मार्काचे किती हे प्रश्न विचारले जातील, त्याचा आपण अभ्यास करणार आहोत.